श्री महावीर अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेची 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुजराती मित्र मंडळ इथं अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून महापौर शोभा बनशेट्टी, सोलापूर पतसंस्था संघाचे अध्यक्ष दिलीप पतंगे, उद्योजक खुमचंद बाफना यांची उपस्थिती होती. बँकेचे विद्यमान चेअरमन दीपक मुनोत हे अध्यक्षस्थानी होते. या सभेमध्ये त्यांनी बँकेच्या आर्थिक प्रगतीचा आढावा घेतला. महापौर शोभा बनशेट्टी यांनी बँकेच्या प्रगतीबद्दल कौतुक केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दिलीप पतंगे यांनी बँकेच्या सभासदांना कामकाजात सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन केलं. खुमचंद बाफना यांनी वैयक्तिक जीवनातील संस्काराचं महत्त्व यावर आपले विचार व्यक्त केले. सीजीआर कंपाउंडेड ग्रोथ रेट झाले, परंतु जर आपण सहज स्ट्रेट जर ग्रोथ बघितले तर मागील 5 वर्षांमध्ये बँकेची 400% वाढ झालेली आहे. हे केवळ व्यावसायिक दृष्टिकोन, शास्त्रीय व्यवस्थापन, आधुनिक माहिती तंत्रज्ञानाचा वापर, सामूहिक निर्णय प्रक्रिया व गतिमान प्रशासन या पंचसूत्रीचा अवलंब केल्यामुळेच आपण प्रगतीची उत्तुंग भरारी घेत आहोत. लाभप्रदता व आर्थिक सुरक्षितता या दोन्ही दृष्टिकोनातून बँकेची स्थिती भक्कम असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. आपण जो 60 साल के उम्र वाले है उनको मैं विशेष सूचना देता हूँ कि अगर घर में शांति से और सुखी रहना रहे तो आज से देखो मुंह बंद रखो तो ही घर में शांति रहेगी. नहीं तो अपन बोलने को भाई आजकल किसी को सहनशीलता नहीं है. बच्चे को बोलने के तो वो भी सामने जवाब आएगा. तो अगर अपने को सुखी रहना है क्योंकि अपनी उम्र बढ़ती जा रही है 60-65-70 जो अनुकूलता है वो, तो अपने को अगर शांति से रहना रहे तो मुंह बंद रखो, आज से देखते जाओ क्या करता है, सब करते जाओ. कहीं बँकेमध्ये आपल्याला लवकरात लवकर सहकार्य मिळत नाही, पण महावीर बँकेने आपल्याला ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस त्यांनी सहकार्य या ठिकाणी करतायत. त्याच्यामुळं जे काही आज 500 कोटीचं जे त्यांचं टर्नओव्हर आहे, जो काही चांगल्या पद्धतीने कार्य चालतो, आता आकडेवारी सुद्धा आपण पाहिलोय की नेहमी फायद्यामध्ये ज्यावेळेस दाखवतात आकडे त्यावेळेस सर्वांचं बँकेतलं असं खाली लो मध्ये दाखवतात. आता तर मी पाहिले म्हणजे महावीर बँक फायद्यामध्ये आहे. या सभेमध्ये बँकेच्या डेबिट कार्ड, ATM कार्डचं वाटप करण्यात आलं. बँकेचे विद्यमान चेअरमन दीपक मुनोत यांनी सभासदांच्या सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तरं दिली. या सभेला बँकेचे सर्व संचालक प्रकाशचंद वेद, प्रकाशचंद डाकलिया, जयचंद वेद, गौतम वेद, नितेश भंडारी, हर्षल कोठारी, निरंजन मेरुगू, शिवकुमार बंडा, नारायण मॅना, जयंत होले पाटील, महेश ठेसे, शांत वीरप्पा बणसगोळे, श्रीधर काळे, सुनील सारडा, ओमप्रकाश लड्डा, वाहिद चौधरी आदी उपस्थित होते.